नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एक नवीन रेसिपी आणि अशी झणझणीत रेसिपी घेऊन आलेलो आहोत, अर्थातच कोल्हापुरी मिसळ. तर आज आपण बघूया की कोल्हापुरी मिसळ कशी बनवायची. तर सगळ्यात पहिला साहित्य आणि कृती. कटासाठी आपल्याला लागणार आहे लसूण, आलं, 2 कांदे, 2 टोमॅटो आणि मसाल्यांमध्ये आपण घेतलेले आहे तीळ, थोडंसं खोबरं, थोडेसे मिरे, लवंग आणि दालचिनी आणि तिखट, मीठ, बटाटे आणि मटकीचे मूळ. तर आपण जो मिसळीसाठी कट करणार आहोत किंवा ज्याला आपण तर्री म्हणतो, तर ते तर्रीसाठी हे सगळं आपल्याला साहित्य लागणार आहे. आणि तर्री झाल्यानंतर जेव्हा आपण मिसळ सर्व करतो त्यावेळेला आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, ओलं खोबरं, चिवडा, चकलीचे तुकडे, फरसाण, फेटलेलं दही आणि लिंबू. तर आता जी आपण मिक्सरवरून काढलेलं आहे मगाशी, जे आपण सगळं परतून घेतलं होतं कांदा, टोमॅटो, तर त्याचं आता हे वाटण तयार आहे. आता आपण कट बनवणार आहोत. त्यासाठी एक अंदाजे अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे. थोडंसं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये हे सगळं वाटण आपण थोडं परतून घ्यायचं. तर हे बटाटे आहेत, हे तुम्ही शिजवून पण घेऊ शकता. शिजवून घेतले तर नंतर थोड्या वेळाने घातले तरी चालतात. आता हे आम्ही कच्चे घेतलेले आहेत. तर ह्याला साधारण एक मस्तपैकी असं तवंग येईपर्यंत हे असं झाकून ठेवूया आपण थोडा वेळ. तर आता बघूया आपण एक 5 मिनिटाने तवंग आलेला आहे का, थोडंसं तेल सुटत आलेलं आहे. त्याच्यामध्ये आता घालायचं आपण लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. तिखट घातल्यानंतर असा मस्तपैकी लाल कलर आलेला आहे, जो आपण तर्रीवरती आपण जो बघतो ना, असा लाल असा तवंग येतो, तो ह्या तिखटामुळे येतो. त्यामुळे तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर तुम्ही जे तिखट रंगाला असतात जास्त, ते तिखट तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. आता ही तर्री किंवा हा कट जो आहे तो आपण थोडासा उकळेपर्यंत झाकून ठेवूया. तर आता याला उकळी फुटलेली आहे. साधारण 5 मिनिटं आपण झाकून ठेवलेलं होतं आणि मस्तपैकी आता बटाटे पण त्यातले शिजलेले असतील. तर आता मस्तपैकी झणझणीत तर्री तयार झालेली आहे. मस्त कट सुटलेला आहे. तर आता आपण हे एका बाउलमध्ये सर्व करूया. तर सुरुवातीला आपण घेणार आहोत उकडलेले मूग आणि मटकी, भाजक्या पोह्यांचा चिवडा. काही जण याच्यामध्ये कांदे पोहे पण घालतात, अर्थात आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आता दिवाळीचा सीझन आहे, चकली अवेलेबल आहे, ते म्हणून चकली पण आपण यात घालूया. आणि थोडासा कांदा, फरसाण थोडं, आणि आता याच्यावरती आपण घालणार आहोत तर्री. तर याच्यावरती आपण घालूया ओलं खोबरं, कांदा, थोडंसं फरसाण, आवश्यकतेनुसार तुम्ही दही घेऊ शकता. कुणाला दही आवडत असेल तर त्यामध्ये मस्तपैकी दही मिसळ सुद्धा छान लागते. एक लिंबवाची फोड आणि मिसळीबरोबर ब्रेड. याच्यावरून थोडी तुला आणि पाहिजे असेल तुम्हाला तर कोथिंबीर तुम्ही घेऊ शकता. थोडंसं खोबरं पण ह्याच्यावरती खूप छान लागतं, ओलं खोबरं दिसायलाही खूप छान वाटतं. तर अशी ही तयार झालेली आहे झणझणीत कोल्हापुरी मिसळ. आणि या मिसळीबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिसळ खाल्ल्यानंतर पाहिजे मठ्ठा.
तर मंडळी, आपल्याला ही मिसळची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका पुढच्या ब्लॉगमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.